पालिकेमध्ये 1700 ते 1800 लोक परमनंट समाविष्ट करून घेतले गेलेले नाहीत। त्याचं कारण असं आहे की यांचा अशिक्षितपणा, त्यांच्या नावामध्ये ज्या वेळेला फॉर्म्स भरले गेले त्या फॉर्म्समध्ये नावामध्ये थोडासा बदल होता, कारण हे बरेचसे सफाई कामगार हे साऊथ भारतातले आहेत। त्यामुळे एकतर ह्या दोन्ही महानगरपालिकेमध्ये अशा प्रकारची ज्यांच्यावरती अन्याय झाला आहे त्यांच्याकडनं ॲफिडेव्हिट्स घेऊन अशा प्रकारची सोय करून त्यांना परमनंट करणार का? दुसरा विषय, हायकोर्टाने दिलेल्या आदेशानुसार काही कोटी रुपयाची देणी आजही मुंबई महानगरपालिका आणि ठाणे महानगरपालिका देणं लागते, परंतु कित्येक वेळा पाठपुरावा करून देखील ह्या महानगरपालिका ज्या हजारो कोटीचा बजेट घेऊन बसतात पण ह्या सफाई कर्मचाऱ्यांचे पैसे देताना टाळाटाळ करतात। माननीय अजय मेहता ज्या वेळेला आयुक्त होते त्या टायमाला काही हजारो कोटी रुपयाची त्यांनी देणी दिलेली आहे, उरलेल्या काही लोकांची शेकडो कोटींमध्ये देणी आजही बाकी आहेत। त्याच्यासाठी मध्यंतरी त्यांनी भीक मागो आंदोलन देखील केलं, तेव्हा देखील सरकारने त्यांना आश्वासित केलं होतं की आम्ही हे पैसे देऊ। तर माझा स्पेसिफिक प्रश्न आहे की हे पैसे तुम्ही देणार का? प्रसादजी लाड, आपण कृपया प्रश्न विचारा, 10 वाजल्यापासून बाकी आलेले आहेत, काही प्रश्नावर झालं, हे पैसे आपण तातडीने देण्याचे निर्देश देणार का? आणि जी नावांमध्ये बदल झालेले आहेत त्या नावांमध्ये बदल ॲफिडेव्हिट करून ती नावं स्वीकारणार का? मंत्री महोदयांचं उत्तर आहे। सभापती महोदय, सन्मान्य सदस्य निरंजनजी डावकरे असतील, सन्मान्य सदस्य खलीफे मॅडम, सन्मान्य सदस्य आपले कायंदे ताई किशोरजी गदबेजे, खलीफे मॅडम आणि प्रसादजी लाड, ह्या सर्वांनी जे प्रश्न मांडले, पहिला मुद्दा ज्या 28 लोकांना मदत दिली गेली नाही त्यांना मी आज सभागृहात सांगितलेलं आहे की लवकरात लवकर त्यांना मदत देण्याचे आदेश हे आम्ही खात्याकडनं त्या संबंधित संस्थांना आम्ही दिलेले आहे 1 महिन्याच्या आत। आणि दुसरी गोष्ट, जर त्यांनी मदत दिली नाही तर हा सुप्रीम कोर्टच्या जजमेंटचा अवमान होईल, हे सुद्धा आम्ही त्यांना या ठिकाणी त्या आदेशाद्वारे कळवण्यात आलेलं आहे। दुसरी गोष्ट की सन्मान्य सदस्यांनी या ठिकाणी आणले की आम्ही कारवाई करणार आहोत, ती कडक कारवाई कशा पद्धतीने करायची ह्या बाबतीत एक लवकर आम्ही मीटिंग घेऊन या ठिकाणी, कारण नियम राज्य शासनाने स्वीकारून त्याची अंमलबजावणी करण्यात यावी असे सुद्धा आदेश या ठिकाणी देण्यात आलेले आहेत। तिसरी गोष्ट, ज्या काही सूचना या ठिकाणी आलेल्या आहेत काही विषय नगरविकास खात्याच्या संदर्भातले आहेत की संबंधित महानगरपालिका नगरपालिकेला जे काही बजेटची तरतूद केली जाते आणि त्यांचं काही दैनंदिन कामकाज आहे त्या कामकाजामध्ये सफाई कामगारांच्या दृष्टीने आणि त्याला लागणारे इक्विपमेंट जे आहे, सेफ्टी गेअर किंवा जे काही हायजिनिक गेअर असेल ते लवकरात लवकर त्या ठिकाणी उपलब्ध करून द्यावे आणि अशा घटना होणार नाही ह्याची काळजी त्यांनी घ्यावेत, अशा संदर्भातले सुद्धा आदेश आम्ही या ठिकाणी नगरविकास खात्याशी चर्चा करून आम्ही त्याची अंमलबजावणी लवकरात लवकर या ठिकाणी करणार आहोत। मला वाटतं आणखी काही नाही। सन्माननीय ज्या ज्या सदस्यांनी प्रश्न उपस्थित केले त्याच्यात नगरविकास खात्याकडचे जे विषय आहेत ते त्यांच्याकडे आपण द्या, त्यांच्याबरोबर सन्माननीय नगरविकास मंत्री बैठक घेतील आणि हे जे विभाग आहे त्याच्या संदर्भात आपण बैठकीला त्यांना निमंत्रित करा। मंत्रिमंडळ बसू द्या, विरोधी पक्ष नेते मोदी नंतर आपण उभं राहणार। लाडसाहेब, आपण जो मुद्दा मांडला की जे परमनंट करण्यात आले नाही मुंबई महानगरपालिकेचे कामगारांचे जे विषय असतील पुन्हा ठाण्याचे सुद्धा आहेत, या संदर्भात पुन्हा सांगू इच्छितो की हे नगरविकास खात्याच्या संबंधितलेही प्रश्न आहेत, काही विषय कदाचित विधी व न्यायिक विषयाच्या संदर्भात पण येतील, त्यांच्याशी संबंधित मंत्री मोदींशी आणि अधिकाऱ्यांशी चर्चा करून आम्ही पुढील कारवाई करू। सन्मान्य विरोधी पक्ष नेते, सभापती महोदय, हा एक अत्यंत सफाई कामगारांच्या महत्वाचा असा विषय आहे, एक उत्तर